तर मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत असा. कारण की दुपारी जे फणस आणले होते त्याची भाजी करून झाली असा, ती भाजी खाऊन पण झाली असा. तर संध्याकाळी थोडा वेळ जरा आम्ही झोपल्यानंतर मग बबलू आणि गुड्डू बोलतात जरा संध्याकाळी बिर्याणीची पार्टी करूच्या, त्यामुळे ते जरा सामान आणून गेले असत तळे बाजारला. मी तुमका सकाळीच बोलले होते की 8 किलोमीटर जायचं लागतं, तर ते बबलूची बाईक घेऊन गेले आणि मी तो तन्मय आणि आशिष हा ब्रो आम्ही तिघंजणं बोललो आता आम्ही काय करायचं बोललं तर आम्ही कुठेतरी फिराक जाऊया चल म्हटलं. आमच्या इकडे खरड म्हणून एक स्पॉट आहे, एक नदीचंच एक स्पॉट आहे, नदीच असा ती पण ते काय इकडे खरड असं नाव पडला. तर तिकडे आम्ही गेलो. आता बाईकवर नाही गेलो पण पुढे जरा मध्यात चिखल होतो, चिखल असल्यामुळे जरा बाईक लांबच लावला, त्यामुळे म्हटलं इकडनं चालत जायचा. तर आता तिकडे खरड्यावर गेल्यानंतर तुमचं दाखवते आम्ही जेव्हा म्हणजे या घडीत आम्हाला जेव्हा अगोदर आता पाणी या प्रत्येकाच्या घरात बोरिंगचं येतं, विहीर उपसल्यानंतर विहिरीक पण पाणी येतं. पण काही वर्ष अगोदर पाणी नव्हता या वाडीक, ह्या गावाकच पाणी नव्हता. तर या गावाचे सगळे लोक इकडे यायची, तुमका दाखवीन मी ती जागा. इकडे यायची ह्या खरड्यावर गोडं पाणी भेटायचं, म्हणजे एक झऱ्याचं पाणी असायचं, म्हणजे एक 3-4 फूट रुंदीचा आणि 1-2 फूट खोलीचा असे एक तळ्यासारखा म्हणजे खड्डो होतो. अजून पण असा त्या खड्ड्यातला पाणी नव्हतं, किती पण पाणी न्यावं तुम्ही, किती पण पाणी न्यावं पण पाणी तर आटायचंच नाही, अख्खो गावात पाणी न्यायचा. तर ती पण तुमका जागा दाखवीन थोड्या वेळातच. तर चला आपण आता जाऊया तिकडे. तिथं राहणार तू. हे बघा ही ती नदी असा, इकडे आता पाणी कमी असं, पण जेव्हा पावसात जेव्हा पाणी भरतं, म्हणजे अजून काय पाऊस तसं जोराचं लागलो नाही, पण जेव्हा पाणी भरतं पावसाचा तेव्हा रस्त्याच्या वरती अगदी म्हणजे मध्य जागेपर्यंत जाऊन पोचतं पाणी. आता तर पाणी मग वाटतं ढोपारभरत असतात. ते बघा सगळी लोक पण असत, मग कोटा ती आंघोळ करूसाठी इली असतील. आणि ह्या गडीतामान्याचा म्हणजे गडीतामान्या गावची ही बॉर्डर, लास्ट बॉर्डर हा रस्ता इकडे संपता. आणि हे लास्ट स्टॉप आहे त्याचं नाव असं तेलीवाडी. आणि इकडे गेल्यानंतर समोर तुमका ही लोक दिसतात किंवा अशी 1-2 घरं पण असत, ते बघा तुमका दाखवते. तर ही घरं तो एरिया वळवंडे चांदुशी ह्या साईडचा असा, म्हणजे नदीच्या इकडे गडीतामाने तिकडच्या साईडला वळवंडे आणि चांदुशी. तर तुमका मी मगाशी बोलल्याप्रमाणे जो झरो होतो ती ह्या गावची लोक पाणी आणायची, तो झरो तुमका दाखवते पुढे असा. तर आम्ही जाग्यावर पोचलो. हा ठीक आहे, थांबा तुम्ही तर. अरे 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 गण पाय बुडले पाण्यात. जय माता दी. खैल आपण बरोबर इला की नाही, इकडे की खया तो तेवढं वाटतं पाठी आहे तो. चल पाटिया पे चल पाटी जा, चल पाटीत जाऊ. ए आदे अरे थांब ना काका गे सांगणार कोण. चल बाबा इकडे बरोबर, सॉरी हा. काय बोलते आहे ना वाता दिसला. ओके नक्की की नाही नाही रे, इकडे पण नाही. मी पण विचारलं आता भरपूर महिन्याने भरपूर वर्षाने इलं आहे. अरे मला बोलून नाही, माझ्या चॅनल असं माझ्या इंस्टाग्रामची आय डी फॉलो लाईक कमेंट हाय हाय पब्लिक.
माझी इंस्टाग्रामला आली तन्मय मोरे 172. तर लवकरच फॉलो आणि सर्व व्हिडिओला लाईक आणि कमेंट शेअर करा आणि शेअर करा. भावाच्या इंस्टाग्रामच्या आय डीला फॉलो करा आणि प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करत राहा आणि कोकणकर लोकांना पुढे पाठवा. आमचा कोकण ओनली आमचा कोकण आमचा गुगल ओनली आमचा गुगल. पाटी चल विषय सोड. चल आपण पाटीत जाऊ. इकडे बघूया आणि चल पाटीत जाऊ. मी पण विसरलोय. कुठे आहे? इकडे पण नाही दिसत बाई. हा कुठं नाही चाललंय. बा इकडे हा वाटतं रे. मगाशी काय लाव माहिती नाही तर जाऊ नको. अरे आशिष माका तर वाटतं हीच जागा रे. फक्त इकडचं ना तो जो खड्डो आहे ना तो खड्डो ह्या झाला काय पसरलो अरे. माका पुरेपूर माहिती आहे रे भाई. हा बघा इकडेच रे 100% आशिष. बघा ही जागा ना या जागेवर मोठं झरो आणि इकडनं हे बघा इकडे झरे तुमका दिसतं ते बघा दाखवते. ही जागा ना ही जरा आता छोटी झाली असा पण तेव्हा ह्यो पुरो मोठो असो खड्डो होतो. हे बघा हे बघा हे पण ह्या बघा तुमका दिसतात झरो चालू आतमध्ये दाखवत आहे. तर हय ह्याच खड्ड्यात सगळं पुरा गाव पाणी नेऊ घ्यायचा. तर आता ही जागा जरा कमी झाली आणि लांब झाल्या तेव्हा असं खड्डो होतो. आता जरा पसरली आहे जमिना त्यामुळे माका पण समजला नाही. अशी हीच रे पावसामुळे मोठं झालं ताच बोलतो मी. आणि खड्डो होता रे खड्डो होतो इकडे. खड्डो होतो इकडे पण हा बघा इकडे पण ह्या पण पाणी नाहीचे कारण इथं बघा तर अजून ना प्लॅस्टिकचा भांडा पण ठेवलेला असा. तर कशासाठी ठेवले नाही काय माहीत नाही. मासे बिशे चला घरी मी तसं चुकीचा नाही बोलायचं आहे. नका माहिती आहे थोडाफार हटवला घरी ना. ये चल गरम होता चला मग आम्ही जातो आता हातपाय धुवायला. चला भेटूयाच पुढे गणपती पुढे. हे बघा असं तलाव आहे. जरा हे बघा हे बघा चपलीची अवस्था बघा काय झाली. हे गेले ना आता मग अशी हे सगळे सकाळी बारीक ना हे बघा चपलीत गेलेत. जरा चप्पल पण धुऊया पाय बी हातपाय. ट्रॅक पण माझी घेतली बघा आठवली ट्रॅकची बघा. आता पुढे टायमाने आम्ही नदीवर जाणार आहोत. आता नदीवर जाणार काय करायला पोहायला. चला मग भेटूया पुढे. असं नुसतं तन्मय मागे लागलेलो की नदीत जाऊया पोहू पण आता ते का बोलले पहिली घराकडनं परमिशन घेऊन ये तुझ्या त्याच्यानंतरच जाऊ. तर आता तो आणि आशिष गेले घराकडे आणि परमिशन घेऊन येली आहेत घरातल्यांची. आणि मग आता आम्ही चाललो नदीत पोहूक. भरती नाही भरती होती सुकती लागतात आता येड्या. पाणी खाली उतरतं बघ.
वर्षी पाणी कुठपर्यंत होतं यार, पूर्ण इथपर्यंत होतं, इथपर्यंत. तर ही आमची नदी. इकडे आम्ही रात्रीचे मासे बघडू घेत आहोत, कुर्ले बघडू घेत आहोत. तर आता ही शेवटची पायरी, म्हणजे पाणी आता उतरता, त्यामुळे एवढा पाणी असा. पण या नदीच्या मध्यभागी गेलास तर तुमका भरपूर पाणी भेटत, जवळजवळ 1-2 पुरुष पाणी भेटत. आणि जेव्हा एवढा पाणी असता, आता ही पायरी जेव्हा उभं राहिलो तन्मय, या पायरी एवढा जेवढा पाणी असतं तेव्हा पण नदी आम्ही क्रॉस करतो, तिकडच्या साईडला जाता. दुपारी इथंच होतं सकाळी. आता सुट्टी लागता. चला मग आता पोहू. सुरुवात कर नंतर मग कसा रे एंडिंग मी चाललोय. माझ्या भावान प्रवेश केला ना, उडी मार काय ती दाखव जरा लोकांना, उलटे सुलटे उडी. हाय दुपशील पाणी कमी आहे रे, नाही तर काय लागत. टाकतला मी आतमध्ये, आधी सांगते. चला तू पहिली उडी मार, मी तुला दाखव. चलो पब्लिक. हे बघा चपलं काढतात आमचे भाऊ लोक. चल चला. कंकोलीचे राजे पहिले उडी मारती. अरे मोठी उडी मारल्या, पायाक लागला वाटता. मार उडी. चल तू मार पहिली. खोल आहे का? एवढा आहे डुबल नाही तुमला. तू बघ एक छोटीशी उडी मारू. नको, लय थंड पाणी आहे. अरे नाही थंड आहे पाणी, चल ये. काय थंड नाही. पाऊस नाही पडला आपल्या इथे, मार उडी. इथं माकडे आले वाटतं. अरे इकडे तेवढा का. बघा केवढा पाणी आहे. हे बघा आमचा निसर्ग, भरपूर महिन्याने आम्ही निसर्ग हा आमचा गडी तांब्याचा निसर्ग. हे बघा आमचे 2 भाव. तेरा अड्डा झंक तक्र. ह्या पोरा पोहता येत नाही तरी पण दुबक्या मारतोय. कोणाच पोहता नाही येत रे. चला झाला. तर मित्रांनो आम्ही आता जस्ट आंघोळ करून झाला आमच्या नदीतून. आता आम्ही घरात चाललो. आणि माका तर असं वाटतं की आता ही ह्यो ब्लॉग हेच संपू. कारण रात्री जो काय प्लॅन असतात किंवा रात्री जो काय प्लॅन होईल काय आमका माहीत नाही. कारण की आता अचानक भयानक जर ठरला मासे पकडूक जायचा किंवा मासे कुर्ले पकडूक जायचा, तर मी व्हिडिओ किंवा ब्लॉग मी चालू ठेवीनच. कारण काय बघू, जर रात्री जायचा झाला आमचा तर व्हिडिओ चालू ठेवीन. पण नाही जर झाला तर तुम्ही समजून जा की व्हिडिओ हेच संपलेलो असा. तर सगळ्यांका ही जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नाही रे, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि बेल आयकॉनला दाबा. हां, बेल आयकॉनला दाबा. आणि चला तर मग आम्हा सगळे तुमका भेटू पुढच्या व्हिडिओत. आमचा कोकण जिंदा.